आज आपण स्टफ ग्रीन चिली भरलेली हिरव्या मिरच्यांची झणझणीत भाजी, हो भाजी, भजी नव्हे भाजी बनवणार आहोत. यासाठी लागणारं साहित्य आपण या ठिकाणी मोठ्या जाड हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मोहरी आहे, जिरं आहे, मालवणी लाल तिखट आहे, दही आहे, बेसन आहे, धणे आहे आणि बडीशेप आहे, चवीप्रमाणे मीठ. तेल, रिफाईंड तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये आता आपण सुरुवातीला 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, 2 चमचे बेसन छानपैकी परतून घ्यायचं. हलका ब्राऊन असं झाला, हा फेस निघून गेला की आपला फोडणी तयार झाली आहे. गॅस एकदम मंद करायचा, नाहीतरी जसा गॅसची टंचाई आपल्या भारतामध्ये आहे, सगळ्यांना कल्पना आहे. एक एक मिरची स्वच्छ धुवून ती मध्ये उभी कापलेली आहे काय, आठवणीने कापून घ्यायची, नाही तर त्याचा फटाकेसारखा फटाका फुटेल. अशा आपण 10-12 जाड मिरच्या त्यातमध्ये ठेवल्या आहेत. त्यावरती आपण झाकण ठेवू, 1-2 मिनिटांनी वाफवून काढू. त्या ठिकाणी आपण जिरं, धणे आणि बडीशेप मिक्सरमध्ये टाकली आहे. त्याची आपण छान बारीक पूड करून घेऊया. थोडंसं जाडसर असं जळून झालं. त्यातमध्ये दही, मुंबईमध्ये दही कोण घरात लावत नाही. अमूलचं मस्तपैकी दही आपण त्यातमध्ये पेस्ट करून घेतली आहे. दह्याची पेस्ट नाही, त्याआधी जे दाणा जिरं बडीशेप जी टाकली होती त्याची पेस्ट केली आहे. 1-2 मिनटं झाली आहे. हलकी वाफ आली आहे. आपण जरा परतवून घेऊया. जास्त असं शिजवत बसायचं नाही, हलकी वाफवायची आहे फक्त. पुन्हा आपण त्याला झाकून मारून 2 मिनटं वाफवून घेऊ. त्यापूर्वी आपण जरा 2 मिनटं वाफवायच्या अगोदर एव्हरेस्टचा तिखा लाल साधारण 1.5 ते 2 चमचे, तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यावरती. या मिरच्या तिखट नसतात, त्यामुळे एव्हरेस्टचा लाल तिखा टाकायला लागतो. आता आपण ते दही टाकून जे वाटप केलं होतं त्यात टोमॅटो टाकून एकदा फिरवून घेऊया.
टोमॅटो टाकून पुन्हा एकदा फिरवून घेतलं. पोटा साफ करून घेऊया जरा. त्यापूर्वी जरा एकदा थोडंसं तिथे मिरच्या परतवून घेऊया. 2 मिनटानंतर आपण ते दही, टोमॅटो, जिरं, धने, बडीशेप असं जे वाटप आहे ते त्यातमध्ये टाकलं आहे. थोडंसं त्याला परतवून घेऊया. मिक्सरचं भांडं मिसळून घेऊ. थोडासा शिल्लक एव्हरेस्टचा टिका लावली होता तो आपण वाया जाईल म्हणून त्यातमध्ये टाकलेला आहे. हे आमचूर पावडर आहे. थोडासा चटपटीतपणा यावा म्हणून 1 चमचा आमचूर पावडर. कोकणातल्या जे कोणी तिथे स्थानिक असतील त्यांनी अशा कैऱ्या सुकवून त्याची पूड बनवा. खूप चांगला त्याचा खप आहे. चवीप्रमाणे थोडंसं मीठ. आपण आमचूर पावडर आधी 1 चमचा टाकली आहे त्यामुळे मीठ बेताचं टाकायचं. झाकण मारून वाफवून घेऊया आपण. ओटा साफ करून घेऊ. आपला मिरचीची भाजी ही 90% आपलं सगळं काम झालेलं. फक्त आता त्याला वाफवली की ती झाली. छानपैकी हिरवीगार ताजी कोथिंबीर आपण बारीक चिरून घेऊ. त्यावरती पेरायला आमच्याकडे सुगरण म्हणतात. कोणतीही भाजीला वरून ही सुगरण लागतेच. छानपैकी वाफ निघालेली आहे. तिला एकदा आपण परतवून घेऊया. मगाशी मीठ आणि आमचूर पावडर जे आपण टाकलं होतं ते एकदा सगळीकडे नीट लागेल अशा पद्धतीने ते परतून घेऊ. त्यावरती ही बारीक चिरलेली कोथिंबीर जी आहे ती त्यावरती पीस करू. ही आपली झणझणीत हिरव्या मिरचीची भाजी, ज्याला स्टफ ग्रीन चिली म्हणू. असं जरा थोडंसं स्टफ ग्रीन चिली विली असं जरा इंग्लिशमध्ये म्हटलं की जरा वेगळंच वाटतं. पण आपल्या गावरान मराठीमध्ये भरलेली मिरची ही भाकरी, पोळी, तांदळाची भाकरी यासोबत खा. आणि याचा कमेंटमध्ये आपला अभिप्राय नक्की कळवा. तुम्हा सर्वांना शुभेच्छा. मिस्त्री वहिनींचा किचन आज जरा चमकतोय. जवळजवळ आठवडाभरानंतर सगळे डबे स्वच्छ घासून झालेत. पुन्हा भेटू उद्या. कालचा गावाकडचा कोणाचा आहे तो व्हिडिओ? वहिनीचा. सांग जरा यांना. गावी गेलेली मी सप्त्याला. तर मी माझ्या वहिनीचा शेवगा करतानाचा व्हिडिओ बनवलाय. सर्वांनी आवर्जून पहा. त्यांना सुद्धा शुभेच्छा पाठवा फोन करून. पुन्हा भेटू उद्या याच वेळेला. जय श्रीराम.